बुधवारी जन्मलेले लोक, स्वभाव आणि त्यांचे भविष्य. हा दिवस बुध ग्रहाशी संबंधित आहे. तसेच या दिवशी जन्मलेल्या व्यक्ती बुद्धिमान, यशस्वी, व्यापारी, बँकर, दलाल, वकील, अनेक भाषाचे ज्ञान असलेले असू शकतात. या दिवशी जन्मलेले लोक त्यांच्या कलेद्वारे इतरांना आकर्षित करतात आणि कलेचे जाणकार असतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांचे नशीब थोडे उशिरा चमकते. वयाच्या 32व्या वर्षी या लोकांचे करिअर चमकू शकते आणि नशीब चमकू शकते.